जालना शहराच्या पाणी प्रश्नावरून राजकारण चांगलं तापलेलं असून काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांची लायकी काढली होती. तर भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी गोरंट्याल यांना त्याच शैलीमध्ये चोख प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी ग्रामपंचायत पासून ते प्रदेशाध्यक्ष या पदापर्यंत 40 वर्ष राजकारण करून त्यांचा अनुभव वापरून या जिल्ह्यासाठी काम केलं. ज्यांना या गोष्टी कळत नाही, जे या शहरासाठी काम करण्यास नालायक आहेत, म्हणून खासदार दानवे यांनी त्यांच्या लायकीप्रमाणे लोकांचा पाणी प्रश्न सुटावा म्हणून सर्व नगर सेवकांना सोबत घेऊन लाक्षणिक उपोषणाचे आयोजन केले आहे. असा टोला लगावत माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी त्यांच्याच शैलीमध्ये खरमरीत उत्तर दिलं आहे. माजी आमदारांनी दानवेवर टीका करताना त्यांची जीभ घासली. त्यांचं म्हणणं होतं की दानवे हे प्रतिमुख्यमंत्री, त्यांनी त्यांच्या लायकीनुसार काम करावं. टँकर तर आमच्या नगरसेवक सुद्धा लावू शकतो. याबद्दल काय म्हणणार? बघा, तसं बघितलं तर शहराच्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भानं नगराध्यक्षांनी या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवणं आवश्यक आहे. दुसरा मुद्दा, जे कोणी लायकीचा प्रश्न म्हणत असेल तर या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे गेल्या 4 म्हणजे 20 वर्षापासून खासदार म्हणून जालन्यामध्ये काम करत आहे. 5व्यांदा त्यांना निवडणूक लढवली आणि मोठ्या मदतीक्याने त्या ठिकाणी निवडून येणार आहे. त्यांनी प्रदेशाध्यक्ष आणि जवळपास 40 वर्षाचा राजकीय अनुभव वापरून त्यांच्या लायकीनुसार या जिल्ह्यासाठी काम केलं. आणि म्हणून ज्यांना काही गोष्टी कळत नाही, ज्या गोष्टी ज्यांना कळत नसल्यामुळे हे काम करण्यासाठी नालायक आहे, आणि म्हणून माननीय दानवे साहेबांनी त्यांच्या लायकीनुसार या ठिकाणी लोकांचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना पिण्याचा पाण्याचा अत्यंत चांगल्या पद्धतीने ह्या